आणि आता आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी अपडेट गाडीतील पिस्तूल प्रकरणात करुणा शर्मा यांना परळी कोर्टाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे। जामिनासाठी आवश्यक कागदपत्र मिळवण्यासाठी उशीर झाल्याने शर्मांना आता 2 दिवस तरी किमान जेलमध्ये काढावा लागण्याची शक्यता आहे। करुणा शर्मा यांनी त्यांनी स्वतःची बाजू स्वतः मांडलेली आहे कोर्टामध्ये आणि त्याप्रमाणे कोर्टाने त्यांचा युक्तिवाद गृहीत धरून त्यांचं असं म्हणणं होतं की हा गुन्हा जो आहे तो माझ्यावर खोटा दाखल केलेला आहे, राजकीय दबावापोटी दाखल झालेला आहे आणि त्याच्यामुळे मी ह्याच्यामुळे ह्या गुन्हा अशा प्रकारचं केलेला नाही, मी निष्पाप आहे। तर ते मुद्दे कोर्टाने गृहीत धरून त्यांची PCR मागितलेला असताना त्यांची मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये रवानगी केली। कोर्टानं अरुण मोरेला 1 दिवसांची कोठडी सुनावली आहे तर करुणा शर्मांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे। काही कागदपत्रांची गरज असल्यानं करुणा शर्मांचा जामीन अर्ज उद्या दाखल केला जाणार आहे, त्यामुळे आजची रात्र कोठडीत काढावी लागणार आहे। जामीन अर्जावर नाही, त्याच्यासाठी वकीलपत्र जे लागतं ते वकीलपत्र त्यांनी दिलेलं आहे। जामीन अर्जासाठी जे बाकीच्या ज्या सर्टिफाईड कॉपीज कोर्टात पाहिजेत, आज लोकल हॉलिडे असल्यामुळं आज त्या सर्टिफाईड कॉपीज उपलब्ध झालेल्या नाहीत, त्याच्यामुळे उद्या त्यांचा जामीनचा अर्ज दाखल। करुणा शर्मांच्या गाडीचा मागचा दरवाजा उघडून एक व्यक्ती वस्तू ठेवतानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता। या प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून पोलीस त्याचा तपास करणार आहेत। पण इनोवा गाडी आहे, कोणत्याही गाडीचा डिक्की उघडण्याचा कोणी स्वतःने काढू शकत, म्हणजे समोरचा म्हणजे त्यांचा लॉक उघडावा लागेल तरी उघडू शकतात। ठीक आहे, आम्ही चेक करतो, ते व्हिडिओ सगळा आल्यानंतर आम्ही चौकशी करून आम्ही बघतो। करुणा शर्मा प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं आहे। करुणा शर्मा यांचं परळीत येणं आणि त्यानंतर त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होणं, कारमध्ये पिस्तूल सापडणं, यामुळे या प्रकरणाचा गुंता आणखी वाढला आहे। विनोद जिरे, SAM TV News, बीड।